कंपनीने किती ब्रँड गाड्या काढल्या ना तरी बैलगाडीसारखी गाडी होणार नाही। बैलगाडी ही महाराष्ट्राची शान आहे आणि शेतकऱ्याची जान आहे। लाल मातीत घालून राडा कसा पळतो या बैलगाडा। कंपनीने किती ब्रँड गाड्या काढल्या ना तरी बैलगाडीसारखी गाडी होणार नाही। बैलगाडी ही महाराष्ट्राची शान आहे आणि शेतकऱ्याची जान आहे। लाल मातीत घालून राडा कसा पळतो या बैलगाडा। कंपनीने किती ब्रँड गाड्या काढल्या ना तरी बैलगाडीसारखी गाडी होणार नाही। बैलगाडी ही महाराष्ट्राची शान आहे आणि शेतकऱ्याची जान आहे। लाल मातीत घालून राडा कसा पळतो या बैलगाडा। कंपनीने किती ब्रँड गाड्या काढल्या ना तरी बैलगाडीसारखी गाडी होणार नाही। बैलगाडी ही महाराष्ट्राची शान आहे आणि शेतकऱ्याची जान आहे।